जागले असला आई राऊंड मारून टेन्शन घेऊ नको. चला अजगर शूटिंग करणार तर जमत नव्हता. इलास तर पावती पाडा. वेलकम टू रत्नागिरी. आता लांज्याची कंडिशन बघा. आपला रत्नागिरी मध्ये मध्ये मस्त स्पॉट दिसत होते. किरडा रोडवर येतो. आता ह्या हातकांब्यापासून हे रोड बघा जरा उमेश्वर पर्यंत ह्या असाचा ही पाव नदी गायवरून इले की गेले सुटले मटेरियल टाकून ठेवले आणि आकडे रापकन गाणं आहे ना गेलं बघा. रात्री 1:30 वाजता संगमेश्वर सोडलं. गरम पाण्याचा कुंड आहे बघा. आवरडा परशुराम घाटातच चढतोय बघा. दिसतच नव्हतं का समोर. आपल्या गाडीच्या पुढे थोडे गाड्या होत्या. ट्रक मोठ्या मोठ्या होत्या. लहान होती का? हा झोपली दिसतंय. चल राहून दे आता. तिकडे आता भोग द्यायचा बघ. केलास तर महाबळेश्वर. नमस्कार मंडळी, सुप्रभात. चला आता मुंबईत निघालो. हे बघा बाबा बसलेत तळापर्यंत येतात आणि वनिताजी पण येतात. ही बघा रेशनिंगला जातं काय का. तर आता आम्ही निघालो. आता सकाळी 9:30 होतील सकाळचे. तर आता कडनं जरा बघूया. रत्नागिरीत जरा एक स्टॉप हा. तर चला आम्ही निघतो. आई चल मग, काळजी घे. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. पुन्हा भेटू लवकरच पुढच्या सीझनला म्हणजे आता सांगू शकत नाही. मूड झालो तर येणार मंडळी. भात कापणी वगैरे हा विषय हाच अजून. दसरो भात कापणी दिवाळी बघूया. जमला तर येणार. जागले असला आई राऊंड मारून टेन्शन घेऊ नको. चला आयुष्यात टेन्शन घ्यायचं नाही. चला बाबा चला बाबा येतातच माझ्यावर. नंतर टाटा करणार. चला मंडळी प्रवास सुरू करतोय. आता मंदिरात इलो जरा लक्ष्मीनारायण मंदिराकडे आमच्या वाडीतल्या पाया पडूक. देवा लक्ष्मीनारायणा. चला देवाक सांगा प्रवास आपलो सुखाचं होऊ दे आणि सगळ्यांचा भला कर. बोला लक्ष्मीनारायण महाराज की. तर महापुरुषाकडे पाया पडू गेलो. चल चल चप्पल काढ. हेच काढ. हा हे घंटा वाजा अशी वाजा जेव्हा थांब उचलतो हॅलो बस हा म्हणा कर. बरा कर देवा महाराजा बरा कर. इथे उघड दे. श्री गुरुदेव दत्त. पादुकांवर डोकं ठेव. डोकं ठेवून पाय पडायचं वरती तिथे. चल दीदी पाय पड पटकन. हे बघा असं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काय सांगता आधी. एका जायचं भनसारी. हा तेव्हा तो रस्त्यावर असतो आडवो ना. पक्षी की प्राणी. मोठो हार असतो तो माणसा वेळचा तो. हा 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 म्हणजे ह्याच्या अजगरासारखं. अजगर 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 अजगर. हा तो काहीतरी खाऊन गेलो तर रस्त्यावरच आडवो ना. 2 गाडी आमची भनसारी बारशाक जायचं जाऊ. अच्छा अच्छा. आणि तो ओळ ना मग त्या मोठं गांडो करून लकटल्याने आडवत रस्त्यावर. म्हणजे आता पाहुणे रवणात आमचं ग्रामदैवत आहे. तुम्ही मागे बघितलं असाल व्हिडिओ आमच्या मंदिराच्या कार्यक्रमाचं. तर आता 2-5 मिनिटं आहे पाया पडते. आता 5 मिनिटं आणि लगेच निघते प्रवासात. आजीचा अजगराचा विषय सांगला आणि रात्रीच आपलं भूताचा विषय अर्धवट ठेवला आजी. नंतर कधीतरी आपण पुढे कंटिन्यू करूया. तर मंडळी आता रस्त्यात येताना निघताना सगळे भेटले. आता मीच बोलणार, सगळ्यांका हाय बाय करणार आणि मी शूटिंग करणार. तर जमत नव्हता. सगळी गडबडच आहे. तर सगळे आता रस्त्यात टाटा टाटा करत आता 15-20 अर्धा तास गेलो. आता तर मस्त प्रदीप सावंत तर आमच्या ढोरात राखत होते गुरांकडे काठी बिटी घेऊन. पण तर जमला नाही आता सगळा एकदम. तर चला आता मंदिरात इले. गुरु साहेब आमचे बसलेत. आज सोमवार हा योगा नारायण गुरु. चला
देवा पाहुणे रवण आता महाराजा. ही आमची सती हा, म्हणजे आजी तू सांग काय दा सती म्हणजे काय? हय सत्य गेली. सती गेलेली म्हणजे सुवासिनी ना? होय होय. हा सुवासिनी आहे. तर चला आम्ही आता प्रवास चालू करतो. बोला गणपती बाप्पा. मोरया. आता ते बागेपुढे असल्यामुळे ना तेवढे लक्षात नाही. आणि भरपूर होते वजरमचे भरपूर. आणि आम्ही वजरमला कसं ते आमचे काय नाही काय याच्यासाठी आम्ही जायचो. मंडळी तळ्यात निघालाच ना की वारगाव गावामध्ये ह्या अधिष्ठी चाळा मंदिरा ते का डेव्हलप चालू आहे करूचा. तर मध्ये म्हणजे केल्याने भरपूर मोठा बजेट आहे. आता लाख वगैरे मी आकडू सांगत नाही. तर तुमच्या छोटीशी अशी मदत झाली तर कधी ऑन द इलास तर पावती फाडा. तर आम्ही पण फुलाची पाकळी एक पावती फाडला. पुढे आपला अजून वाटला तर मी पुन्हा ये ना पुन्हा पावती फाडेन. तर असा ह्या जीर्णोद्धार याचं चालू आहे. तर भरपूर लाखाचं बजेट आहे. तर असं किती वर्षापासून असं डोंगरात होता का एकामध्ये. तर चला नक्की भेट द्यावा. नाही का म्हणजे काय यूट्यूबला सांगितलं. देवधे डिस्टन्स. मम्मीच्या आत्याचं गाव नडगी आहे ना आतमध्ये जायचं. बरी माहिती आहे तुला अकडनं मग शेरपे मार्गे नापणे धबधब्यात पण जाऊ शकतात. तो मी मागच्या एका व्हिडिओत म्हटलं होते. तर अकडनं आलो म्हणजे आता खारेपटण सोडलं राजापूर आहे. पाऊस बा इकडे पाऊस आहे जोरात. तर आमच्याकडे काही एवढं नव्हतं निघाला होत्या. मस्त धोधो पडता ब्लॅकआउट झाला. अकडे सिंधुदुर्ग जिल्हा अकडे अरे संपलो बघा या टर्निंगला. आणि अकडे आता येवा बघा बोर्ड बघा रत्नागिरी जिल्ह्यात तुमका दिसतला नाही. रत्नागिरी जिल्ह्यात वेलकम टू रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यात स्वागत हा. हे बघ पप्पी आणि परी. हे बघ मामीच्या भावाचं हॉटेल काय गेला तर होता. या बघ समोर अंकिता हॉटेल अंकिता पॅलेस. दुसऱ्या मामीच्या नावानं दुसरी मामी अंकिता. हायवे आता लांजाच्या अगोदर जरा सीएनजी पेट्रोल पंप ना थंयपर्यंत तिकडून काम चालू झाला. काय गो सीएनजी भरूया 4च गाड्या होत. हा होय चल बघूया फुल तर करूया. ती झोपली आहे. सीएनजी संपला आहे काय माहित विचारूया. गाडी तर होत सीएनजी संपलो होतो. तर लांजाची कंडिशन बघा. जस्ट त्याच्या मागे आता ह्याच्या 2 किलोमीटर मागे रोड जो जुनो रोड आहे म्हणजे अजून रोड झालो नाही नवीन. तर लांजाची कंडिशन बघा. या मार्केट आहे. मी आज तकडनं संगमेश्वरला बाहेर पडणार होतोय म्हणजे वाटू मार्गे मागे जाताना गेलंय ना तसं नाही गेलंय मी आज. कारण माका जरा पावस साईडला जाऊचा आमच्या बिल्डिंग मधल्या त्यांना भेटाक जाऊचा. तर त्याच्यामुळे मी अकडनं आता सरळ गाडी घेतलंय मगाशी. तर आता पावस साईडला त्यांचं गाव आ तर तिकडे जाणार आणि मग रत्नागिरी बाहेर पडणार. मग पुन्हा मग संगमेश्वरला लागणार तिकडे. आता ही लांजाची अशी कंडिशन आहे. आता लांजा ते काहीपर्यंत रोड असू जा ना तर तुमका मध्ये मध्ये दाखवते. हे बघा मंडळी अकडे 2 किलोमीटर अजून पुढे गेल्यावर ना अकडे 2 किलोमीटर पुढे येला बाजारपेठ सोडून लांजाची. तर अकडे बघा एका साईडचा काम थोडा झाला आणि एक साईडने असा भर टाकून ठेवल्याने पण फायनल नाही. आता ह्या किती किलोमीटर आता तुमका सांगते. अकडे फ्लायओव्हरचं पण काम चालू आहे बघा. आता अजून माका 1.7 म्हणजे 2 किलोमीटर पुढे येला पाणी उडायचा. त्या साईडने काम झालेलं थोडासा
म्हणजे फ्लायओव्हरचं काम चालू आहे. दोन्ही साईडने सर्व्हिस रोड चालू आहे. फ्लायओव्हरचं काम बाकी आहे बघा मंडळी. हो बघा देवदे फाटो आहे ना, आता आतमध्ये चालला हायवे सोडून. हे बघा कसं तराटीलो हायवे चालवतच काय रे. तर आता त्यांनी लोकेशन पाठवले ना, परी घेऊन बसला. परी सांगत जा मागा काय गो. हा नाही दाखव पहिला खयाचा. फिरवत बसू नको मोबाईल. कुवार बावला बाहेर पडतो लागतं नंतर. हा होय तो टना ना पुढे दिसता तो दाखव नका नंतर मागा. चला हे हवालदार बघा मध्ये रस्त्यात. हा गाडी थांबलीच पाहिजे. मस्त वातावरण आहे बघा. दोन्ही साईडने झाडाचा घनदाट आहे एकदम. मंडळी जरा व्यत्यय येता मध्ये मध्ये स्पेस संपता, स्टोरेज फुल होता. तर खूप असे आता व्हिडिओ अजून लोड होऊचे बाकी होते, तुम्ही बघितलंच असाल. मंडळी थांबून म्हटलं मागचा या मार्केट दाखवूया. आता पाऊस येलो जोरात. हे बघा शाखा सापू चेतळे गाव आहे. मार्केट होता मागे मस्त पैकी. मच्छी पण होती आणि प्लास्टिक घेऊन असं बसलेले प्लास्टिकचा सामान. ए परी राईट काय तो पुढे आहे ना. तर आम्ही जात आहोत त्यांचं पुढे राईट आहे. पाऊस भरलेलो म्हटलं दाखवूया. आणि आपला रत्नागिरी मध्ये मध्ये मस्त स्पॉट दिसत होते, पण सांगताय काय स्टोरेजने लय फसवल्या. तर देवश्री काम दिलेलं आहे. तर आता पण जास्त बोलत नाही. तर चला त्यांच्या घराकडे जाऊन नंतर निघतं लाव तेव्हा भेटूया. जाऊचा लेफ्टला जाऊचा ना बीचवर ना. हाळा म्हणजे छोटस दाखव परी. हा इकडंच जाऊ. हो मळो दाखव मळो मस्त आहे बघा आपलं रत्नागिरी जिल्हो. चला मंडळी आता त्यांच्या गावाकडनं आता निघालो. ही नदी बघा मस्त. आता चांदेराई म्हणून बाजारपेठेत आणि गावात पोचलो आम्ही. नदी बघा केवढी मोठी आहे. गाडी येतात पुन्हा. तर अकडे बघा ह्या साईडला लेफ्टला. आता अकडे आम्ही चढाव चढलो ना की वरती एक राईट आहे तो घेणार. ह्यो राईट नाही ना विचारूया. मी काय म्हणतो आपल्या हातकांब्याला झरेवाडीला जातो तो वरून राईट आहे ना. वर गेल्यावर राईट आहे ना. राईट आहे. ओके थँक्यू. माकडला मी पॉज करते दरवेळी तसंच होता. आता ह्यो चढला ना की एक राईट येतो लो. हे बघा आता रत्नागिरी सरळ गेलाच तर 21. माका का तर रत्नागिरी जावचं नाही. हे बघा हातखांबाक जावचा 8 किलोमीटरला मी बाहेर पडणार मस्त. हे बघा ह्यो खाली रत्नागिरीत गेलो 20 किलोमीटर. तर रत्नागिरी आमका नाही जाऊचा. बऱ्यापैकी आहे रोड चांगलो. चला आता डायरेक्ट हातखांब्याक बाहेर पडणार. झरेवाडी मग हातखांबा. किरडा रोडवर येतो. आता ह्या काय नाही ह्यो खड्डो. घोरपड वगैरे माका सोडतच नाही. घोरपडी लय समोर येतात. आता भेटतोय हायवेक लागल्यावर. चला मंडळ आता त्यांच्या गावाकडनं आतल्या रोडने बाहेर पडला होता. हातखांब्या गेलो. तर हातखांब्यापासून ह्यो रोड बघा जरा घालेलो थोडं. म्हणजे असं फिनिशिंग नाही पण झालेलं. चला इकडे बघा काम चालू. म्हणजे 2-2.5 किलोमीटर इल्यावर थोडा काम चालू इकडे. डायव्हर्शन ह्या साईडला काम चालू आहे. निवळी फाटवलो म्हणजे गणपतीपुळे काय ना आपण जातो. जयगड फोर्ट आहे ना किल्लो.
उतरणार रोड. आणि ह्यो आस्वाद वडापाव फेमस हा, तुम्ही कधीतरी त्याचा आस्वाद घ्यावा. पहिलं अकडे पुढे होतो, आता रोड बनता ना त्याच्यामुळे जरा मागे गेलो होतो. त्याकडे कंडिशन बघा, ब्रिजचं अजून काय नाही, पिलर टाकलेले आहेत. हा डायव्हर्शन आहे, उजव्या साईडचा रोड तयार आहे संगमेश्वर पर्यंत ना. ह्या असाचा आणि मध्ये पण आहे चिपळूण पासून थोडा असा. नंतर मग बोस्ते घाटापासून मस्तच आहे, म्हणजे खेड पासून म्हटलं असतं. इकडे बघा, इकडे काय नाही, सिंगल रोड आहे फक्त. खय तोडफोड चालू आहे माहित नाही बघा. ही ह्या साईडला तोडफोड करून ठेवल्याने आहे थोडी. इकडे जोरात काम चालू आहे बघा. आता येऊन निवळी गावा, निवळीवरून खाली उतरताना जो घाट आहे ना, तो घाट आहे. इकडे घाटातलं काम थोडं चालू आहे बघा. डोंगर वगैरे तोडून रोड असे माती भरभीर टाकूचं काम चालू आहे बघा. अशा भिंती बांधल्या नाहीत मध्ये मध्ये, संरक्षण भिंती. एक शॉर्टकट रोड बाहेर येता. तर आता माका पाली असा पण भेटलाच नाही, पण पाली टाळूच असत ना, किंवा सॉरी हातखांबा निवळी टाळूच असतात. तर पालीतून एक रोड येता पालीत ना, मार्केट संपल्यावर तो होय तो बाहेर येता. इकडे बघा फ्लायओव्हरचं काम जोरात चालू आहे. असे फ्लायओव्हर वगैरे जरी झाले ना मेन आता चिपळूणचा कसा बाकी आहे. तर ह्या बघा केवढा होता, ही बाव नदी. गाडी आता समोर ना, इकडे बघा उजव्या साईडला असा मोठा ब्रिज बांधता. आरपार आता काय जाताला बोगदो बनवतात काय, बोगदो बनलं मस्त होता, पण बोगदो नाही, इकडे तोडत म्हणजे अकडनं असं वरती जातो तिथं बघा. वरच्या एरियात ना पार होणार. इकडे संरक्षण भिंत बांधून झालेली आहे. पॅच जर झालं ना आता मस्त पास होणार तुम्ही पटापट. फ्लायवरून इले की गेले सुटले. जरा काम जोरात चालू आहे. आणि बाजून कशी बाव नदी आहे मस्त पैकी. इला डायव्हर्शन इला अजून डोंगर माका वाटतं तोडूच पुढे. मी काय आता बिल्डर लाईन वाले हार्ड शब्द वापरत नाही. मंडळी आता हाय तुमका दाखवलंय ना खराब रस्ता चालू झालो. तो माका वाटतं एक 5-6 किलोमीटर खराबच होतो. आणि आता जरा आता संगमेश्वर योग झाला, त्याच्या थोडा अलीकडे म्हणजे इकडनं येताना आता गावावर ना मी निघालाय तो थोडं बघा आता हाय बनलो. आणि तिकडे एक धबधबो ब्रिज होता, रेल्वे लाईनचा ब्रिज दिसताला तुमका. तर तिकडे तो धबधबो पण दिसता. आता गेलो मागे अकडे बघा, ह्या साईडला एक तो बघा धबधबा. पॅच जरा बरं झालं. मध्ये डायव्हर्शन दिसता, पण पुढे पण अकडनं बघा दिसता लांब तिकडे बघा झालो वाटतं. तर मगाशी मी काहीतरी म्हणत होतं, पुन्हा स्टोरेज फुल झालो. आता मुंबईत जायपर्यंत काय खरा नाही, मध्ये मध्ये असाच होताला. तर आता काय व्हिडिओ बनवलेलो नाही ना, नाही तर माका आता डेटा माका फ्री स्पेस करू आता त्रासच होता. जुन्या एखादी फाईल म्हटलं एकदम खयचे तरी उडूचे लागतं. दुसऱ्या मोबाईलला बॅकअप घेतलंय हे 2-3 फाईल. आणि नंतर मग आता जरा जागा केलंय, तर बघूया आता जायपर्यंत पुरता काय. इकडे बघा पुन्हा झालं. तर मगाशी मी म्हणत होतोय
की बिल्डर लाईनचे शब्द काय वापरत नाही आम्ही. इकडं मस्त दिसतं बघा संगमेश्वर. संगमेश्वर तालुक्यात येतं या सगळा. नदी आता पुढे नदी पुढपर्यंत जाता ना. बिल्डर लाईनचे काही शब्द वापरत नाही मी. जे आपले आहेत आपल्या भाषेतले शब्द तेच वापरतोय. पुन्हा इकडे बघा आता संगमेश्वर येता येता पुन्हा असो एका साईडने केल्याने खाली येतो जुनो रोड आहे बघा. आता ब्रिज बघा मस्त. पलीकडे जाऊ आहे ना असा या साईडने बघा आहे ना रोड. आणि आता ह्या संगमेश्वर येऊकच झाला इलाच म्हणा. या बघा इकडे सामान मटेरियल टाकून ठेवले आणि इकडे यो डोंगर अजून फोडूच बघा. खोदकाम बाकी अजून या डोंगराचा. याच रोडला माका गाडी आलो एक समोर येलो रापकन. गाडी दिसत नाही समोरची अशी चढण असता जी समोर समजा आता गाडी दिसतच नाही तर आपण बाबा लाईनीतच जाऊ काय ना. भले समोर ट्रक चालता पण समोरची गाडी दिसत नाही तर लाईनीतच जाऊ काय जोपर्यंत गाडी रस्तो दिसत नाही. तर एकदा माका अनुभव हा याच एका माका वाटतं असे 1-2 स्पॉट आहेत असे तिथे गाडी दिसत नाही समोरची अशी. म्हणजे स्पीड ब्रेकर कसं असतं तसं तो रोड असता मोठो. तेव्हा तो एकदा समोर इल्लो. नशीब माझा चपळाही दाखवलेलं आहे मी. तर माझे मामा गाडीत होते एक गावचे. ते पण बोलले बापरे कसं इलो बघ. तर असे काय काय रफ ड्रायव्हिंग म्हणा किंवा काही लोक नियम पाळत नाही किंवा म्हणजे समजत नाही त्यांना की बाबा गाडी समोरची दिसत नाही तर गाडी ओव्हरटेक करू नये. भले तो समोर ट्रक स्लो चालता कुठली लॉरी असू दे काही असू दे त्याच्या मागेच जायचा जोपर्यंत तुमका क्लिअर दिसत नाही समोरचा. आता हाय खुडखुड जरा कमी झालो रस्तो. धबधबा बघा समोर मस्त दिसता. आणि पुन्हा रेल्वेचा ब्रिज बघा. मगाचा दाखवू भेटला ना तुमका. तिला संगमेश्वरीला ब्रिज बनतील ना त्या मजा येत. गाडीवर लागलो ते आपण काढूया पटापट. म्हणजे मी वाटोळा घुसवलं असते गाडी जाताना आहे ना गेलं बघा. रात्री 1:30 वाजता गेले तो 1:30-2 वाजता हाय बाहेर इलं असते. हे बघा केवढं होतं ह्याच्यापासून सांभाळू काय 2-2 की अजून मागे या. हे 2 वेगळे तो वेगळा जरा. खाली गेलो ST डेपो संगमेश्वरचं. शास्त्री पुलीला या नवीन बनलेला जुना त्या साईडला. तर आपण आता बनता नाही जुना आकडे आहे बघा जुना आकडे. आणि हे 2 नवीन पुला बनली आहेत ब्रिज. CNG पंप 12 किलोमीटर. हा यो तो डिंगणी आणि म्हणजे स्टेशनच त्यांनाच पुरवठा होता CNG रत्नागिरी जिल्ह्यात. ते झाडं बघा कशी उबळून पडली आहेत. आता संगमेश्वर सोडला. आता धामणी वगैरे येतं ना ते बघते आता. परी आताच उठला. परीन झोप काढल्या आणि देवश्री अजून झोपला. तर जेवचा बघते पेट पूजा आता त्यांची. आणि CNG पण ते आजूबाजूकच भेटलो. लाईन नसाच जास्त तर भरणार आणि मग पुढचा प्रवास. रोडचा तुमका आता अपडेट द्यायचा तर म्हटलंच तर बघा डायव्हर्शन असा
रोड झालेलो आता आरवली आहे तिकडनं 17 किलोमीटर आरवली आहे. चला इकडे वरती रेल्वे स्टेशन संगमेश्वर रेल्वे स्टेशन होतं बघा. त्याचं पण काय काम चालू आहे इकडे बघा. जसा कणकवलीचा कसा डेव्हलप केल्याने होतं बघा संगमेश्वर कोकण रेल्वे. म्हणजे धामणी काय थांबलाव नाही सरळ येलाव तर इकडे बघा आरवली पर्यंत पोहोचलो. मस्त रोड होतो इकडे. आरवलीचा गरम पाणीचं हौद वगैरे आहे ना. गरम पाण्याचा कुंड आहे बघा. या साईडने जाऊन ह्या उजव्या हातात पण चला आता चिपळूण पर्यंत परी उठला. आता परी म्हणता चिपळूणला जाऊया पप्पा. आता चिपळूण पर्यंत गाडी नेतोय. CNG पण काय भेटलो नाही संगमेश्वरला. तर दोन्ही कामं बघते चिपळूणला होतात काय. चला सावर्डेला सावर्डे बरी आकडेच बघा लवकर जरा. हा भेटतं का हॉटेल काही मध्ये. आता चिपळूणला गर्दी पण असतं ना. भूक लागला जाना तो का दीदी कुठं. या बघ चिपळूण 16 कडनं. हे बघा पनीर शिवाय पर्याय नाही का. पनीर कोकणी डायनिंग चिपळूणच्या अगोदर 5-7 किलोमीटर. चला मंडळी आता जेवण निघालो चिपळूण वरून. वशिष्ठी नदीचा ब्रिज आहे बघा. इकडे नदी या साईडला आता दिसणार नाही तुमका. चला तो धबधबा मंडळ होतो का धबधबा काहीतरी नाव आहे का. भरपूर मंडळी जातं परशुराम घाटाच्या सुरुवातीक. आता बघा आठवत नाही होते बघा. मंडळी जातात थोडी थोडी. रस्तो ना तिथपर्यंत काम देणू. तर मी काय म्हणतोय आता आपण काय केलं पपी. आता आम्ही CNG भरला. एक अर्धा पाऊण तास गेलो. आता मोबाईल मध्ये पण स्पेसचा प्रॉब्लेम हे तुमका मी वारंवार सांगत दिलंय. आता मी काही जास्त घेणार नाही. परशुराम घाटातच चढतोय बघा. आता आहे ना तो मस्तच रोड पुढे जरा मध्ये तिकडे. आता पुन्हा आता मी काय आज पाली मार्गे नाही जाणार आहे. तर तिकडे जरा वडखळ पासून वडखळ नाही सॉरी इंदापूर पासून तर तो वरती जरा पेन पर्यंत म्हणा जरा ऍडजस्ट करूचा लागतं आता आज रोडचा. बाकी मग नंतर पेन पनवेल वगैरे व्यवस्थित आहे. तर चला मी आता काय काळोख पडतलो तर गाडी जरा कव्हर करूची पटापट. आता ह्यो परशुराम घाट आणि कशेडी बोगद्यात जमला तर तुमका आता दाखवेन जाताना. नाहीतर मग लवकरच मी हे व्हिडिओ संपवेन. तर ह्यो प्रवासाचा व्हिडिओ किंवा रोड अपडेट थोडस जा काय आहे आमचा मी आता सांगितलं याच्यात. तर तुमका कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा शेअर करा बरी म्हणता बघा सबस्क्राइब करा आणि कमेंट्स करा. चला काळजी घेवा. चला येवा कोकण आपलोच असा. काळजी घेवा. बाय बाय. टेक केअर. बाय बाय दादा. मस्त ना. वशिष्ठी नदी होय ती. वशिष्ठी नदी बघ पण कशी जाता बघ मोठी. हा खेड गेला परी. पाऊस बघा केवढं होतो बाप रे. असा पाणी साठलेला रस्त्यात जातात. सगळ्यांनी बऱ्याच जणी पार्किंग लाईट ऑन केलेली. या बघ आहे बाबा हे बघ घातला एवढं पाऊस आता ह्यो जाता पुढे जाता चल आई काय होते गगन पडत काय बोलते. अरे ते एकदा परी तू लहान होतीस एकदम आणि पप्पानी कसं आहे ते घाटात धुकं होते
बाबा. हा गगनबावडा घाट. हा आता कशिडी घाट येतोय. गगनबावडा घाटात ते धुकं होती ना खूप, पूर्ण दिसत नव्हतं समोर काय. तिला धुका करणार आहे फॉग. फॉग होती परी, तर मग दिसतच नव्हतं काय समोर. आणि नंतर मग पुढे आपल्या गाडीच्या पुढे थोडे गाड्या होत्या, ट्रक मोठ्या होत्या. पण पप्पाला मी तेव्हा काय सांगितलेलं की हळूहळू ट्रकच्या पाठी नाही गाडीच्या. आणि पप्पांनी थोडा वेळ नेली, पण नंतर पप्पांनी साईडने गेली पूर्ण अंदाजाने आणि ट्रकच्या बाजूने ओव्हरटेक केलं असं. हा आणि पप्पा हुशार ना, म्हणून पप्पाने काय केलं, चालवली. हा घाटात कसं टर्न असतात तशी चालवली पप्पाने. धुकं होती तरी समोर. आणि नंतर मग खालती उतरल्यानंतर मग काय नाही, एवढी नव्हती. मम्मी ओरडत होती पप्पाला, नको जाऊ म्हणून पुढे. आणि मी लहान होती का? हा तू लहान होती. आणि मी झोपली होती. हा झोपली दिसतंय मग. हा चल राहून जाता तिकडे. आता भोगदे येता बघ, भोगदो जातो कशिडीचो. अगं मम्मी यांचं देऊचं म्हणणं काय माहितीये बरी आणि मम्मीचं, लाईट आहे ना तर ट्रकच्या मागून चला हळूहळू. ट्रक वाला जाईल सकाळी, हळूहळू चाललाय मग ओव्हरटेक करणारच ना, घाट असला म्हणून घ्यायला. आणि आपल्या जजमेंट होती, आपल्या पायाखालचं रोड असतं ना. आणि ठीक आहे असं. तर चला मंडळी, या सांगता काय बोलता तुम्ही असं काय तुम्ही प्रयत्न करू नको. प्रॅक्टिस म्हणा किंवा अनुभव होयो. आता हे पोलीस मंडळी हे बघा, सिंगल लेन अजून चालू आहे रोडची. भोगद्याची आता दोन्ही लेन चालू झाले सध्या. आता तो विषय राहून दे बरी, फॉग होतो तो. असे खूप विषय आहेत आपले. काय कुठे गेला असता फॉग गेला असता? फॉग ती तिचं म्हणणं काय, फॉग गेला असता तर तू लगेच असं गेला असता ना, सिम्पली असं. पण फॉग जायला जात नाही ना त्यावेळेला, सीझन पण असतं. पावसाचं सीझन होतं. पावसाचं कशिडेमध्ये असं होतं, कशिडे घाटात. मंडळी पुन्हा येते येलो स्पेसचं. चला आता म्हटलं रवान दे एकदा. असंच कशिडीचं अनुभव पण होतो. तेव्हा बाबा होते गाडीत माझ्या. कशिडीमध्ये एवढं फॉग होतो ना बापरे, पट्टी पण दिसत नव्हती रोडवरची, ते पट्टे पण दिसत नव्हते. आता कशिडी बघतो, एन्जॉय करूया चला. बघा 1190. आता मी किलोमीटर पर पुन्हा बघते आणि टाइम पण. खूप मोठी आहे बाबा ती दादा. 2 किलोमीटर. आता समोरून पण गाडी येते. मग तो टनल पुन्हा बंद केला काय? आता कुठं लेफ्टचा होता ना? हो. बघ आता 8 झाले. 0.8 0.9 1.9 आणि 1.9 नंतर 2. बरोबर परफेक्ट 2 किलोमीटर. आणि मिनिटं पण 2 मिनिटं लागली. त्या दिवशी पण जाताना परीक आणि माका एवढंच लागलेला. तर चला कोल्हापूर खालना गेलास तर महाबळेश्वर एक दिवस जाऊचा बाय लेक घेऊन. मी बराच वेळा गेलोय म्हणजे कामानिमित्ताने. तर आता या बघा अंडरवे कोल्हापूर. पुढे आता महाड लागाल. टनल नाही असोच. सबवे मंडळी पोचले आता 10 मिनिटात घराकडे जाईल. माका जरा वाटला होता की नवीन ब्रिज ओपन होणार होता, तर उद्घाटन झाला. या बघा बाइंडर फ्लायओव्हर. मी पहिल्यांदा चढतोय, उद्घाटन करतोय. ऍक्च्युली त्या साईडने मी येऊ गयो, आता या साईडने चाललंय पहिल्यांदा. म्हणजे ह्याच्यामुळे आता जरा ट्रॅफिक थोडं कमी होताला खालती. आणि फ्लायओव्हर मुळे आमका जरा लवकर जाऊ होईल, येणं जाणं लवकर होईल आमचं. आता मी 5 मिनिटात पोचणार. तर वाजले 10 वाजले.
म्हणजे 12 तास पावसला जाऊन रत्नागिरीत तरी पण मी बरं येईल 10 तासात पोचले. तर चला हे व्हिडिओ हेच संपवतोय. आता बोलाक पण जमत नाही हा. दोघी झोपले होते अजून पण, म्हणजे पुन्हा झोपले होते 7:30ला, ते अजून उठलोच नाहीत. मध्ये एकदा परी उठला होता पुन्हा झोपला. तर हे व्हिडिओ हेच संपवतोय. व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला ब्रिज संपला. ओळखीचे दिसाक लागले. चला बाय, गुड नाईट, काळजी घ्या.